इथलं पण एक ग्रुप आहे ते मर्सिडीजच्या त्या मोठ्या मोठ्या गाड्या नाही का बुलेट हा. त्या चालवतात रे ते. नाही नाशिकचं मला जास्ती नाही माहिती, मी पुण्यात असतो जास्ती. जेवण वगैरे पाणी वगैरे देऊ का? नाही झालं. हा हा चालवायची बरं का बा. नाही हा हळू चालवतो मी, काय जास्ती फास्ट नाही आपलं हेच. गुड मॉर्निंग गाइस, तो अभी तो आज का प्लान अभी कुछ बना नहीं है, अभी जाने का सोच रहा हूँ पांडव लेनी चलते, ज़्यादा दूर है नहीं यहाँ से, उसके बाद देखेंगे कहीं पे चलेंगे। तो अभी तो 11 बज चुके और भूख लगे मुझे, तो पहले कुछ खा लेते यार। आज की राइड मैंने लेट चालू की क्योंकि ऐसे सुबह सर दर्द कर रहा था, तो थोड़ा वैसे बैठा रहा घर में, वॉक पे चला गया। तो अभी यहाँ पे एक रेस्टो है, आई होप वो चालू हो, डाइनिंग चालू हो वहाँ पे, क्योंकि मुझे खानी है मूंग भजी। बहुत दिनों के बाद नासिक में तो मेरा वो रहता ही है कि यहाँ पे खानी रहती, मैं हमेशा ही खाता हूँ मैं। तो देखते हैं अभी रेस्टोरेंट चालू है कि नहीं। ये आ गया यहाँ पे श्री कृष्ण। तो ये है वो रेस्टोरेंट श्री कृष्ण वड़ा पाव। ब्रेकफास्ट तो थोड़ा हेवी कर लिया। तो ये रेस्टोरेंट तो अच्छा है, मैं इसके गूगल मैप का लोकेशन तो डिस्क्रिप्शन में दे दूँगा। अगर आप राजीव नगर, लेखा नगर, रानी नगर इस साइड में हो कहीं पे भी, तो आप ट्राई कर सकते हो रेस्टोरेंट ये ब्रेकफास्ट के लिए। इथलं पण एक ग्रुप आहे ते मर्सिडीजच्या त्या मोठ्या मोठ्या गाड्या नाही का बुलेट हा. त्या चालवतात रे ते. नाही नाशिकचं मला जास्ती नाही माहिती, मी पुण्यात असतो जास्ती. जेवण वगैरे पाणी वगैरे देऊ का? नाही झालं. हा हा चालवायची बरं का बा. नाही हा हळू चालवतो मी, काय जास्ती फास्ट नाही आपलं हेच. तेच म्हटलं बघा इकडं चालू आहे का नाही. बाईट वगैरे घेतो का? काही बाईट वगैरे पाहिजे का? नाही काही नाही, मी आता खाऊन आलो नाश्ता. तुमचं काय झालं की नाही? काय तुमचं नाश्ता पाणी काय झालं की नाही? बाबा, अरे बाबा सकाळी नाश्ता करून निघायचं, तो नाश्ता एका तासात जिरला जातो, एवढं काम आमचं जबरदस्त. आम्ही सतत उभं राहणं बरोबरच आहे ना. अरे आता काय सांगू, आणि लोकांची ना प्रतिक्रिया पोलिसांच्या होती खूप वेगळी आहे. आपण चांगला विचार करावा, लोकांना सांगावं, तर लोकांना ते आवडत नाही. लोकांना सांगावं सीट बेल्ट घाला, नाही ऐकत लोक. हेल्मेट घाला, लोकांना वाईट वाटतं. आमचं त्यामुळे कंपल्सरी असतं हे ग्लोव्ज वगैरे, स्वतःचं प्रोटेक्ट, स्वतःची सेफ्टी स्वतः बघायची, दुसरे किती सांगणार. आणि कायदा आपल्यासाठीच आहे ना. मग कायदा पाळला तर आपला जीव वाचतो ना. मग काय, स्वतः नाही हे केलं तर कोण दुसरं हे करणार. तो गाइस अभी तो ये अपडेट है कि पांडव लेनी भी बंद है, क्योंकि उनको परमिशन नहीं है अभी ओपन करने की। तो बहुत सी ऐसी चीज़ें हैं जो बंद ही है अभी, तो शायद मुझे मेरा राइड प्लान थोड़ा चेंज करना पड़ेगा बहुत से लोकेशंस, क्योंकि कल गंगापुर डैम भी बंद था, आज ये भी बंद है, त्र्यंबकेश्वर भी बंद है। तो अभी देखते हैं कहीं ऑफ रोड ही चले जाते हैं, फिर ऑफ रोड प्लेसेस ढूंढते हैं कुछ, क्योंकि अगर ये प्लेसेस बंद है तो क्या करेंगे। थैंक यू। हां ते शूटिंग करायला माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ आहेत ना. उपेंद्र रायडर सिमी नावानी. हां
नाही, रायडर सीमेय. उपेंद्र माझं नाव आहे, पण यूट्यूबचं चॅनलचं नाव रायडर सीमेय. थँक्यू. वैसे अगर आपको किसी को डाउट हो कि कौन सी जगह चालू है नहीं है, तो ट्रैफिक पुलिस से आप पूछ सकते हो उस उधर के. जैसे मुझे अभी उन्होंने हेल्प की. हेल्प तो सभी कर रहे हैं मतलब, क्योंकि वो भी अब 12-12 घंटे खड़े रह रहे हैं अपने लिए, तो अपना भी फ़र्ज़ है कि उनको ज़्यादा तकलीफ़ ना हो. उन्होंने वैसे बोला कि बाहर से भी देख सकते हैं, लेकिन बाहर से देख के क्या फ़ायदा अगर अंदर नहीं जा सकते तो. इसलिए मैं गया नहीं पांडव लेनी में, बाद में कभी जाएंगे.